मुंबई दादर हिंदू कॉलनी येथील दिगंबर पाटकर गुरुजी विद्यालयाची इयत्ता 7वीची विद्यार्थिनी आणि नॅशनल तायक्वांदो कराटेपटू निशा प्रमोद सोलकर हिने मुंबई महापौर चषक तायक्वांदो स्पर्धा 2019 मध्ये कॅडेट 52 किलो गटात सुवर्णपदक पटकावले। तिच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे। मुंबई महानगरपालिका पुरस्कृत तायक्वांदो असोसिएशन मुंबई व महाप्रज्ञा पब्लिक स्कूल आयोजित मुंबई महापौर चषक तायक्वांदो स्पर्धा 2019 मुंबई काळबादेवी येथील आचार्य तुलसी सभागृह येथे 2 ते 3 मार्च रोजी पार पडली। यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रामगड गावची कन्या आणि दिगंबर पाटकर गुरुजी विद्यालय दादर येथे 7वीची विद्यार्थिनी आणि परेल येथील चिल्ड्रन तायक्वांदो अकॅडमीमध्ये निशा सोलकर ही कराटेचे प्रशिक्षण घेत आहे। मुंबई महापौर चषक ही मानाची अशी स्पर्धा समजली जाते आणि निशाने या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून आपल्या शिरपेचात मानाचा असा तुरा खोवला आहे। निशा सोलकर हिला तिच्या या यशामध्ये तिच्या प्रशालेच्या प्राचार्य प्राची बोरकर, वर्गशिक्षिका विजया सरगर, कराटेचे प्रशिक्षक सिद्धेश जाधव, संकेत भोसले, स्नेहल भोईटे, स्पोर्ट शिक्षक प्रकाश दांडेकर, कमलाकर रेड्डी, प्रमोद सोलकर, पूजा सोलकर यांचे मार्गदर्शन लाभले। या अगोदरही निशा हिने विविध शालेय, जिल्हा, राज्य, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सुवर्णपदक पटकावले आहेत। अनेक नृत्य स्पर्धेतही निशाने पदके मिळवली आहेत। दशावतार नाटकातूनही निशाने अभिनयाची चुणूक दाखवली आहे। निशा सोलकर हिला अनेक राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत। दादर येथील दिगंबर पाटकर गुरुजी विद्यालयाची ती एक हुशार विद्यार्थिनी आहे। अतिशय प्रतिकूल परिस्थितीत तिने हे यश संपादन मिळवले आहे। निशा हिचे मसुरे माजी सरपंच लक्ष्मी पेडणेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर, जिल्हा परिषद सदस्य सरोज परब, पंचायत समिती सदस्य गायत्री ठाकूर, कामगार नेते मुंबई जयवंत परब, अखिल भारतीय कॅरम फेडरेशनचे उपाध्यक्ष बाळासाहेब गोसावी, उद्योजक दीपक परब, मुंबई शूटिंग बॉल असोसिएशनचे सचिव दीपक सावंत यांनी अभिनंदन केले। रामगड आणि मसुरे गावात निशा हिचे कौतुक होत आहे। आजचे मिळालेले यश माझे नसून तुम्हा सर्वांचे आहे। यापुढे मी आणखीन जोमाने कष्ट मेहनत करून प्रगती करेन आणि माझ्या भूमीचे, शाळेचे, पालकांचे, सर्व मार्गदर्शकांचे, रामगड मसुरे गावचे नाव उज्ज्वल करेन, असे मत निशा सोलकर हिने व्यक्त केले।